मालवण दणका। श्रावण महिना चालू झाला की वेगवेगळ्या सणांना सुरुवात होते आणि ह्या वेगवेगळ्या सणांना वेगवेगळे असे पारंपरिक पदार्थ बनवले जातात। श्रावणातला एक महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा। नारळी पौर्णिमेला बनवला जातो घरामध्ये तो म्हणजे नारळी भात। आज मी तुला नारळी भाताची रेसिपी दाखवणार आहे। चला तर मग बघूया। नारळी भातासाठी मी इथे 1 कप बासमती तांदूळ घेतले, जे मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते। आता त्यातलं पाणी काढून टाकले। हा 1 कप गूळ घेतलाय, चिरून घेतलाय। हा ओला नारळ आहे 1 कप, तूप आहे आणि अर्धी वाटी हे नारळाचं दूध घेतले, वेलची पावडर आहे आणि हे 5-6 लवंगा आणि 3 वेलची आहेत, हिरवी वेलची आणि ड्रायफ्रूट आहे। इथे मी गॅसवरती पातेलं ठेवले आणि आता मी त्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहे। लवंग आणि हिरवी वेलची टाकून घेणार आहे। आपण याच्यामध्ये भात शिजवून घेणार आहे। हे चांगलं ढवळून घेतले मी। आता मी तांदूळ टाकते। तांदूळ थोडे परतून घेणार आहे मी तुपामध्ये। आता मी तांदूळ परतून घेतले चांगलं। त्याच्यामध्ये जवळजवळ मी 2.5 कप पाणी टाकणार आहे आणि 90% भात शिजवून घेणार आहे। भात 2 प्रकारे करू शकता। जर तुम्ही 1 कप तांदूळ घेतले तर अजून 2 कप त्याच्यामध्ये पाणी घालून शिजवून घेऊ शकता। आणि जर पाणी काढून टाकायचं असेल, पाणी काढून शिजवायचं असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी घालून 90% भात शिजून घ्यायचं आणि चाळणीवरती काढून घ्यायचंय। मी मागच्या पुलावच्या रेसिपीमध्ये दाखवलाच आहे त्याप्रमाणे। आता हा 90% मी शिजून घेणार आहे। भातामध्ये मी चिमूटभर मीठ घालून घेणार आहे आणि शिजायला ठेवणार आहे। आता आपला भात हा 90% शिजून रेडी झालाय। आता मी चाळणीवरती काढून घेणार आहे, पूर्ण पाणी काढून घेणार आहे याचं, म्हणजे तो छान असा मोकळा होईल। अशा प्रकारे भात केला तर तो जास्त मोकळा आणि छान होतो। मी हा भात चाळणीवरती काढून घेतलाय। आता आपण पुढची तयारी करणार आहोत। आता मी पॅन ठेवलाय गॅसवरती आणि मी उरलेलं तूप आता टाकून घेणार आहे। तूप गरम झाले, मी त्याच्यामध्ये आता काजू फ्राय करून घेणार आहे। माझे काजू लालसर भाजून झालेत, आता मी ते काढून घेते। मी ते काजू वापरलेत, ड्रायफ्रूट तुम्ही वेगळे काजू, बदाम किंवा मनुका पण वापरू शकता आवडीप्रमाणे। आता याच्यामध्ये मी खोबरं टाकून घेणार आहे आणि थोडं परतून घेणार आहे। खोबरं परतून घेतले। आता हा मी गूळ टाकणार आहे, गूळ आणि नारळाचं दूध आणि चांगलं शिजवून घेणार आहे। आता गूळ आणि खोबरं आणि नारळाचं दूध मिक्स झालंय, पण हे मी थोडंसं घट्ट होईपर्यंत घट्ट व्हायला देणार आहे। आता हे मिश्रण आपलं घट्ट झाले बऱ्यापैकी। आता मी त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहे। आता याच्यामध्ये मी काजू घालून घेते आणि वेलची पावडर घालून घेणार आहे आणि आता मिक्स करून घेणार आहे चांगला। आता मी भात छान परतून घेतलाय। शक्यतो हलक्या हाताने परतून घ्यायचं, नाहीतर हे तांदूळ तुटू शकतो। आता मी स्लो गॅसवर ठेवणार आहे आणि मी झाकण ठेवून थोडा वेळ एक वाफ काढणार आहे। आता जवळजवळ 10 मिनिटं मी स्लो गॅसवरती शिजत ठेवला होता। आता हे गूळ आणि खोबरं असं खूप छान एकजीव झालं, असं खूप छान सुगंध येतोय। आपला भात रेडी झालाय, नारळी भात। मी आता तो प्लेटमध्ये काढून घेणार आहे।
नारळी भात रेडी झालाय. तुम्ही प्लेटमध्ये सर्व करून घेतलंय. दिसायला पण खूप छान दिसतोय आणि चवीला पण खूप छान झालंय. म्हणजे नारळी भाताची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा या नारळी पौर्णिमेला आणि शेअर करा. आणि नवीन रेसिपीचे तुम्हाला अपडेट्स हवे असतील तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.